आज मी तुम्हाला दाखवणार आहे मक्याच्या पिठाची भाकरी आणि मुगाच्या डाळीचं पिठलं। आपण सुरुवात करूया। तर आता आपण करतोय मक्याच्या पिठाची भाकरी। त्यासाठी मी काय केले, इथे 2 कप एवढं मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण आता 4 टेबलस्पून कणिक घालतोय। 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर घालून घेऊया आणि आता घालूया चवीप्रमाणे मीठ। हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता ह्यात थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं। आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत। आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे। ह्याच्यात आता अजून थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। आपला हा गोळा तयार झालेला आहे। आता एक आपण 10 ते 15 मिनिटं हा झाकून बाजूला ठेवणार आहोत। आपलं मक्याचं पीठ जोपर्यंत मुरतंय तोपर्यंत आपण काय करूया, पिठल्याची तयारी करूया। त्यासाठी इथे मी काय केलंय, अर्धा कप मुगाची डाळ होती, ती मी 5 ते 6 तास भिजवून घेतलेली आहे। तर ती आता आपण वाटून घ्यायची। 1 कप एवढं पाणी घालून घ्यायचंय। मुगाची डाळ आपण अगदी बारीक अशी वाटून घेतलेली आहे। आपण गॅस ऑन करूया, तवा तापण्यासाठी ठेवूया आणि आधी भाकऱ्या तयार करूया। एक आता आपण गोळा घेतलेला आहे, तो थोडासा हाताने मळून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे मी कणिक घेतलेली आहे, त्याच्यात थोडासा हा आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि आपण भाकरी लाटणार आहोत। आता ह्याचा थिकनेस सुद्धा तुम्ही बघू शकता। आपल्याला खूप जाड पण नाही करायचे, खूप पातळ पण नाही करायचे आणि ही तव्यावर टाकताना उलटी टाकायची आपल्याला। दोन्ही बाजूनी आपण ही भाकरी तेल लावून छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे। भाकरी मस्त अशी फुगलेली आहे, बघू शकता छान रंग आलेला आहे। आता आपण काढून घेऊया। अशाच प्रकारे आपण आता सगळ्या भाकऱ्या तयार करून घेऊया। आपल्या मक्याच्या खुसखुशीत अशा भाकऱ्या तयार आहेत। ह्या आता आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण करूया मुगाच्या डाळीचं पिठलं। आता आपण 3 ते 4 चमचे तेल घालायचे। आपलं तेल गरम झालेलं आहे। इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। आता इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, त्या सुद्धा मी ठेचून घेतलेल्या आहेत। कढीपत्त्याची 10-15 पानं आपण घालून घेऊया। 1 टीस्पून जिरं, हे जरा व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया। 2 सुक्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। पाव टीस्पून एवढं हिंग। आता हे एकदा व्यवस्थित आपण मिक्स करूया। फोडणी आपली मस्त तयार झालेली आहे आणि आता ह्याच्यात मी घालणार आहे 1 मोठा कांदा बारीक चिरलेला। इथे आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आता इथे मी सिमला मिरचीचे असे उभे उभे आणि पातळ तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घेणार आहोत। छान मिक्स करूया। आता घालूया अर्धा चमचा हळद, छान मिक्स करूया। आता आपल्याला घालायचे 2 ते 3 कोकमं। हे सगळं आता मिक्स करूया आणि 1-2 मिनटं शिजवून घेऊया। कांदा छान शिजलाय। आता आपण ह्याच्यात मुगाच्या डाळीचं जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया। आता आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि ज्या प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी तसं आपण ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे। मी आता थोडंसं पाणी ह्याच्यात घालणार आहे, साधारणतः 1 कप पाणी मी घातलेलं आहे। जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं ते घट्ट होत जाणार आहे। आता हे घट्ट होत चाललेलं आहे। आता आपण ह्याच्यात भरपूर कोथिंबीर घालायची, मिक्स करूया। अशा प्रकारे आपलं मुगाच्या डाळीचं पिठलं तयार आहे, अगदी खमंग झालंय। तर आता आपण ते सर्व करून घेऊया। तर अशा तऱ्हेने आपली मक्याची भाकरी आणि मुगाच्या डाळीचं पिठलं तयार आहे। नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते मात्र आम्हाला सांगायला विसरायचं नाहीये। अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा। पुन्हा भेटूया पुढच्या भागात।